गावाला मी परत एकदा संकेत सातार्डेकर. म्हाका तुमका काय सांगायचं माहिती आहे, ह्यो जो आमचो साथीन असा ह्यो आमच्या आवेऱ्यातलो सगळ्यात मोठा झाड असा. त्या माझ्या माहितीनुसार म्हाका वाटता ह्याचा साथीन असा तो त्याचा जा खोड असा, त्याचा जा मूळ असा, जवळजवळ माझ्या मते 10 ते 15 माणसांची जेव्हा मिठी मारतले दोन्ही हात पसरून त्या वक्तार तर पुरं जाता. याचा मोठा झाड हा. आणि ह्या झाडार खरं सांगतं तर ह्या देवस्थानी का हैसर काय आपसतगिरी चालणार नाही. आणि तसं बघू गेला तर हैसर सगळा बुरशेपान बिरशेपान आहे बाजूक ठेवूनच आम्ही सगळी कामं करतो. अगदी आपल्या घरापासून बाजूक असं हे आपलं हैसर घर हा. आणि अगदी घराच्या बाजू आमच्या म्हणजे आम्ही ह्याच्याच छत्रछायेत असो तसं बघू गेलं तर. असं एकदम अकराळ विकराळ झाड हा. आणि